हॅलो मित्रांनो, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तर आज आपण शिकणार आहोत सर्व्हिस पीओ कसा जनरेट करायचा. काल आपण बघितलं होतं नॉन मटेरियलची परचेस ऑर्डर कशी टाकायची आहे. तर सर्वात आधी चला आपण बघू तर आपल्याला कॉस्ट सेंटर क्रिएट करायचं आहे. कॉस्ट सेंटरसाठी कालच बघितलं होतं टी कोड आपण KS01 एक्स्ट्रॅक्ट मध्ये जायचं, सेट कंट्रोलिंग एरिया, टी कोड टाकायचा. आपला कंपनी कोड हा कंट्रोलिंग एरिया कोड असतो आणि एंटर करायचं. एंटर केल्यानंतर इथं जे आहे ते सर्व कट करा आणि सर्व्हिस कायसाठी टाटासाठी तर सर्व्हिस टी आहे आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर इथं काय करायचं, सर्व्हिस रिस्पॉन्सिबल टाटा कॉस्ट सेंटर ज्या कॅटेगरी आहे ती सर्व्हिसची आहे. लास्ट टाइम जो नॉन मटेरियल टाकलं होतं त्यास आपण प्रोडक्शन साठी करतो म्हणून प्रोडक्शन घेतलं होतं. हायरची एरियासाठी आपण कंपनी कोड -CH आणि करन्सी इंडियन रुपीज आणि एंटर करून कंट्रोल एस करून सेव्ह करा. हे तर झालं तुमचं कॉस्ट सेंटर क्रिएट झालेलं आहे. आता कॉस्ट एलिमेंट क्रिएट करायचं आपल्याला. त्याच्यासाठी आपण बघितलं होतं की FS00 टी कोड यूज केलेला आहे. कायसाठी कॉस्ट एलिमेंट साठी. इथं 7 नंबरच्या आयकॉनवर क्लिक करायचं, 8 नंबर सॉरी, आणि कंपनी कोड टाकून एंटर करा. इथं फाइंड ऑप्शनला हे करा. इथं सेल्स कंटेंट जे आहे त्यात आपण सर्व्हिस साठी घेतोय ना, तर तिथं 41,07,000 एंटर करून हे करा, कारण सर्व्हिस साठी आठवण ठेवा. परचेस सर्व्हिस आपण कोणता कोड यूज केला होता, 41,07,000, आणि त्याच्यावर डबल एंटर करा. नंतर एडिट कॉस्ट एलिमेंट, इंटर कॉस्ट एलिमेंट कॅटेगरी 1, इंटर आणि सेव्ह. इथं तुमचा कॉस्ट एलिमेंट झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, सर्व्हिस मास्टर. तर सर्व्हिस मास्टर साठी काय AC03 टी कोड यूज केला जातो. कोणता AC03 आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं क्रिएट न्यू. इथं तुम्ही ह्या पहिल्या ब्लॉक मध्ये काहीच करायचं नाही. सेकंड ब्लॉक मध्ये जा आणि तिथं कॅन्टीन फॅसिलिटी द्या टाकून, कारण सर्व्हिस तुम्ही कोणतीही घेऊ शकता. पण फॉर एक्झाम्पल आपण काय केलं, कॅन्टीन फॅसिलिटी. तर त्यामध्ये काय येतं, सर्व म्हणजे काय, सर्व्हिस परचेसिंग. बेस युनिट काय त्याचं AU आणि एंटर करा. आता एंटर केल्यानंतर व्हॅल्युएशन क्लास सर्व्हिस साठी काय 3200 आणि एंटर करून कंट्रोल एस करा. तर आता ऍक्टिव्ह नंबर बघण्यासाठी डबल AC03 वर रिटर्न जा. हा जे ऍक्टिव्ह नंबर आहे तो चेक करा. 260 आलेला आहे आपला. तो राईट करून घ्या हा नंबर 100260. आता इथं आपलं काय झालेलं आहे, सर्व्हिस मास्टर झालेलं आहे. आता सर्व्हिस पीओ टाकायचं आपल्याला. तर सर्व्हिस पीओ मध्ये आज फर्स्ट ऑफ ऑल आपण वेंडर लिहून घेऊ. तर एंटर करा, TA03 TA0 TA01 एंटर करा. इथं असिस्ट मध्ये काय करायचंय, के फॉर कॉस्ट एलिमेंट, D म्हणजे सर्व्हिस, शॉर्टेस्ट कॅन्टीन फॅसिलिटी,
डिलिव्हरी डेट टाका डायरेक्ट AU. इथं पिओ क्वांटिटी मध्ये एकच फक्त कॅन्टीन साठी टाकायला लागलो ना AU. पण डिलिव्हरी डेट आज 24 आहे ना, आता 28 घ्या. प्लांट काय तुमचा TA 02 आणि इंटर करा. इंटर केल्यानंतर तुमची मास्टर सर्व्हिस द्या टाकून. $260 कॅन्टीन फॅसिलिटी. आणि इथं किती पाहिजे आपल्याला 100 क्वांटिटी. ग्रॉस प्राइस 1000 आणि इंटर करा. GL अकाउंट काय टाकलं होतं 41,07,000. कॉस्ट एलिमेंट काय टाकलं होतं आपण सर्व्हिस टाटा सर्व्हिस TA आणि इंटर करा. तर हा तुमचा काय झाला आता PO जनरेट झालेला आहे. कायसाठी सर्व्हिस परचेस साठी. PO नंबर काय 4500175007. आता काय करायचं तुम्हाला सर्व्हिस एंट्री शीट टाकायची आहे. जसं आपण गुड रिसीव करत होतो त्याच टाइप मध्ये आपल्याला सर्व्हिस एंट्री शीट करायची आहे. तर त्यासाठी टी कोड काय यूज केलेला आहे ML 81N. तर इथं क्लिक करा ऑर्डर परचेस ऑर्डर वर जा आणि तुम्ही जे जनरेट केलेला आहे परचेस ऑर्डर तो इथं टाइप करा. आणि इंटर करा. इंटर केल्यानंतर काय करा इथं क्रिएट करा न्यू परचेस ऑर्डर एंट्री शीट. कायसाठी होती आपली ती कॅन्टीन फॅसिलिटी साठी. आणि सर्व्हिस नंबर काय टाका जो तुम्ही जनरेट केलेला आहे तो सर्व्हिस नंबर टाकून इंटर करा. बाकी ऑलरेडी येऊन जाते. नंतर इथं जे पिवळी लाईन दिसतीये त्याला क्लिक करा आणि इथं हिरवा झेंडा ज्याला की ऍक्सेप्ट म्हणतात तर त्याच्यावर क्लिक करा आणि क्लिक करून कंट्रोल एस करून सेव्ह करा. कंट्रोल सेव्ह केल्यानंतर ही झाली तुमची एंट्री सर्व्हिस शीट. तर तुमच्या सर्व्हिस मध्ये एवढे स्टेप्स आहेत. जर कुणाला काही कळालं नसेल तर मला व्हॉट्सअपवर हाय मेसेज टाका. माझा नंबर आहे 7447373781. चालतंय. थँक्यू. भेटूया उद्या. जर व्हिडिओ नेक्स्ट बघायचे असेल माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. इन केस काही इमर्जन्सी मला व्हॉट्सअपला हाय मेसेज टाकून स्क्रीनशॉट काढा आणि फोटो टाका. थँक्यू.